नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा कोकणी किचन बाय अनितामध्ये स्वागत आहे। तर आज आम्ही बनवणार आहोत वांग्याचं भरीत। चला तर मग सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर एक मोठं वांग घ्या, त्याला सगळीकडून तेल लावून घ्या। मग ते वांग एका पॅनमध्ये ठेवून द्या भाजण्यासाठी। वांग भाजण्यासाठी ठेवल्यानंतर पॅन बंद करून ठेवा। एक साइड भाजून झाल्यानंतर वांग टर्न करून दुसरी पण साइड भाजून घ्या। भाजून झाल्यानंतर वांग्याची सालं काढून घ्या। वांग पूर्णपणे भाजल्यामुळे सालं आपोआपच निघतात। तुम्ही बघू शकता, आता याची सालं पूर्णपणे काढून घेतलेली आहे। आता मी हे वांग पूर्णपणे स्मॅश करून घेते। वांग गरम असल्या कारणाने मी चमच्याने हे सगळं स्मॅश करून घेते। हे सगळं बऱ्यापैकी स्मॅश करून घ्या। वांग स्मॅश करून झाल्यानंतर एका पॅनमध्ये स्मॅश केलेलं वांग घाला। मग त्याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घाला, 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि 1 वाटी ओलं खोबरं ॲड करून घ्या। सर्वात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करून घ्या। आता हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घ्या। 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती हे भरीत परतून घ्या। चला तर मग आता हे वांग्याचं भरीत रेडी झालंय। तुम्ही हे भरीत भाकरी, चपाती किंवा पावाबरोबर पण खाऊ शकता। तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा। अशा प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी कोकणी किचन बाय अनिताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।